नमस्कार, स्वागत आहे आपलं सतस रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर आपण आज बघणार आहोत पोह्यांचा कुरकुरीत चिवडा। आपण असा चिवडा बनवणार आहोत, तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल तर नक्कीच खात राहाल। तर चला आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। पोहे घेतलेले आहे, पातळ पण नाही आणि जाड पण नाही, मीडियम स्वरूपाचे। जिरे, बडीशोप, काळं मीठ, रोजचं वापरातील मीठ, हिरवी मिरची, 7 ते 8 काजू, उभा चिरून घेतलेला बारीक कांदा, पिठी साखर, हळद आणि सुकं खोबरं मोठ्या मोठ्या आकाराच्या स्लाइस मध्ये केलेलं, शेंगदाणे आणि कढीपत्ता। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर आता आपण सर्वप्रथम कढई गरम करून आपण त्याच्यामध्ये पोहे टाकून घेणार आहोत आणि हे पोहे आपण 7 ते 8 मिनिट छानपैकी परतून घेणार आहोत। आपण हे भाजणार आहोत, मेन म्हणजे तळणार नाही आहोत, त्याच्यामुळे आपला चिवडा पण हा कमी तेलकट होणार आहे। तर सारखं हलवत राहायचं आहे। तुम्ही बघा, चेक करून बघायचं आहे आपल्याला पोहे आपले कुरकुरीत झालेले आहे की नाही। पोहे कुरकुरीत झाले म्हणजे आपले पोहे छान भाजले गेलेले आहेत। तर चला आपण आता तेल गरम करून घेतलेले आहे। आता आपण त्याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेले होते ते आपण छानपैकी फ्राय करून घेणार आहोत। ते फ्राय झाले, जास्त पण लाल होऊ द्यायचे नाही। बघा, असा कलर आला की असं समजा आपलं छानपैकी खोबरं हे फ्राय झालेलं आहे। तर आपण आता भाजलेल्या पोह्यामध्ये टाकून घेऊया। तर अशाच प्रकारे आपण आपलं सर्व साहित्य आपण तळून घेणार आहोत। बघा, शेंगदाणे पण आता छान फ्राय झालेले आहे आपले। तर आता आपण हिरवी मिरचीचा ओलेपणा जाईपर्यंत आपल्याला हिरवी मिरची छान तळून घ्यायची आहे, म्हणजे आपला चिवडा जो आहे तो मुलायम होत नाही। आपल्याला कुरकुरीत चिवडा राहायला पाहिजे संपेपर्यंत। त्याच्याकरता हे लक्षात ठेवा, जे आपले जे साहित्य ओलसर आहे ते पूर्णपणे तळून घ्यायचं, त्यातलं पाणी पूर्णपणे संपलेलं पाहिजे। तर काजू पण आपण आता अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहे। जास्त लाल होऊ द्यायचे नाही काजू, नंतर परत ते करपट लागतात। आता आपण कांदा तळून घेणार आहोत। कांदा पण मस्त लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे। बघा, मस्त रंग आलेला आहे कांद्याला। आता आपण कढीपत्त्याचे 10 ते 15 पाने तळून घेणार आहोत। कढीपत्ता पण एकदम कुरकुरीत आवाज येईपर्यंत तळून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता, तुम्ही आवाज ऐका, किती एकदम कुरकुरीत तळलेला आहे आपला कढीपत्ता। आता आपण फोडणी करून घेणार आहोत। तर फोडणीसाठी साधारण 1 चमचा मी तेल घेतलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे, बडीशोप आणि अर्धा चमचा मीठ हे आपण फोडणीतच टाकणार आहोत आणि फोडणीतच टाकायचं, चव छान लागते। आता आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हळद। गॅस बंद करून हळद टाकायची आहे आपल्याला, म्हणजे हळद आपली ही करपणार नाही। तर अशा प्रकारे फोडणी तयार झालेली आहे। आता आपण हे आपल्या सर्व साहित्यावरती आपण ही फोडणी टाकून घ्यायची आहे। आता आपण याच्यामध्ये 1 चमचा पिठी साखर आणि चिमूटभर काळं मीठ टाकणार आहोत। काळे मिठामुळे काय होतं, खूप छान चव येते चिवड्याला। तर आता आपण हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही हाताने किंवा चमच्याने पण मिक्स करू शकता, पण आरामशीर करायचं आहे, कारण आपले पोहे भाजलेले असतात ना, तर तुटले नाही पाहिजे। तर बघा, अशा प्रकारे मी आपला छानपैकी सगळा चिवडा मिक्स करून घेतलेला आहे। बघा, एकदम कुरकुरीत असा आपला चिवडा तयार झालेला आहे। बघा, तुम्ही बघू शकता एकदम मस्त। तर अशाच प्रकारे आपला पोह्यांचा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी प्लीज सतूस रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा।